दरम्यान रुपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केलेली आहे। महिला आयोगाचं पद कलंकित झाल्याचं देखील अंधारेंनी म्हटलंय। मुख्यमंत्र्यांनी राजीनाम्याची कारवाई करावी। चाकणकरांकडून महिलेची मृत्यूनंतर बदनामी झाल्याचा देखील आरोप सुषमा अंधारे यांनी केलेला आहे। त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुषमा अंधारेंनी केली आहे। राजकीय हेतूने प्रेरित होऊन एखाद्या स्त्रीची मरणोपरांत बदनामी आयोगावरची व्यक्ती करत असेल तर आयोगाची गरिमा कलंकित होते। अशा व्यक्तीचा सुनील तटकरे यांनी राजीनामा घ्यावा, कारण त्यांची नेमणूक जेवढं काही मला कळते त्याच्यानुसार शिफारस तर कदाचित तटकरे साहेबांची असेल, शिफारस असेल बरं का, पुन्हा असेल की आहे याच्यावरून पुन्हा वाद व्हायचा। तर त्याच्यामुळे तटकरे साहेबांनी अशा व्यक्तीचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजे। मुख्यमंत्र्यांनी त्या राजीनाम्याची प्रोसेस तातडीने केली पाहिजे।